गोकुळ सोबत गोकुल. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरण खटल्याचा तब्बल 11 वर्षांनी शुक्रवारी निकाल लागला. दाभोलकर हत्या प्रकरणी पुण्यातील विशेष न्यायालयाने वीरेंद्र सिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता केली. तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांच्यावरील आरोप सिद्ध झाल्याने त्यांना सश्रम जन्मठेपेची शिक्षा सुनावली. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचा खून करणाऱ्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना पुण्यातील विशेष न्यायाधीश पी जाधव यांच्या न्यायालयाने जन्मठेप आणि प्रत्येकी 5 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तर डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, विक्रम भावे, संजीव पुनाळेकर यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. अंदुरे आणि कळसकर यांनी गोळीबार केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या विरोधातील सक्षम पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले. त्या आधारे दोघांना शिक्षा सुनावण्यात येते. तर डॉक्टर तावडेचा गुन्ह्यात हेतू दिसून आलेला आहे, तसेच त्यावर संशय घेण्यासारखी परिस्थिती आहे. मात्र त्यांच्या विरोधात गुन्हा सिद्ध करण्यात पोलीस आणि सरकार पक्ष अपयशी ठरलेत. तर भावे आणि पुनाळेकर यांच्या विरोधात देखील सक्षम पुरावे सादर करण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात येत असल्याचं जाधव यांनी निकालात नमूद केलंय. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर मॉर्निंग वॉकला गेले असताना 20 ऑगस्ट 2013ला त्यांची महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या घटनेनं अवघं राज्य हादरलंय. दाभोलकरांच्या हत्येनंतर तब्बल 8 वर्षांनी हा खटला सुरू होण्यास मुहूर्त लागला. या हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होऊन सप्टेंबर 2021 मध्ये पुण्यातील विशेष न्यायालयानं 5 आरोपींविरोधात आरोप निश्चित केलेत आणि खटल्यास सुरुवात झाली. जवळपास 2.5 वर्षांपासून हा खटला सुरू आहे. या खटल्याची सुनावणी नुकतीच पूर्ण झाली आहे आणि शुक्रवारी या खटल्याचा निकाल लागलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.